रविवारपासून सगळीकडे शारदीय नवरात्र उत्सवाला मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर सगळीकडे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नगरमधील तेलीखुंट परिसरात देखील तेली समाजाच्या वतीने तिळवण तेली समाज ट्रस्टतर्फे यावेळी देवीच्या भजनाचा कार्यक्रम मंगळवारी आयोजित करण्यात आला होता. विविध रंगांची वेशभूषा परिधान करून महिला या जागरात भजन म्हणण्यासाठी सहभागी झाल्या होत्या. सर्व धर्मीयांनी एकत्र येऊन जागतिक सलोखा जपावा यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थितांनी टाळ आणि गाण्याच्या बोलावर ठेका धरला होता. कार्यक्रमाला नीता लोखंडे, नंदा नागले, वैशाली शिंदे, रुपाली कोटकर, मयुरी क्षीरसागर, उषा शिंदे, हेमा देशपांडे यांसह दुर्गा माता महिला भजनी मंडळाच्या अनेक महिला उपस्थित होत्या. मागच्या वर्षीपासून आम्ही हे कार्यक्रम आयोजित करतोय तिळवण देवी समाज ट्रस्टतर्फे. तर तिसऱ्या माळीला कुंकुमार्चन करतो आणि जय दुर्गा माता भजनी मंडळाचं भजन ठेवतो. त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ सहाव्या माळीला असतो आणि मग हे सीमाउल्लंघन एवढे कार्यक्रम आहे. मी 9 दिवसामध्ये करतो आणि 9 दिवसात नवे नवे रूप देतो देवीला. तर एकच अपेक्षा आहे त्यामागचं, एकच उद्देश आहे की सर्व समाजाने एकत्र यावा आणि समाजच नाही तर बाकी सगळ्या महिलांनी सुद्धा याचा लाभ घ्यावा. जय संतांची. प्रतिनिधी प्रतीक शिंदे, ब्युरो रिपोर्ट, अहमदनगर.